हाय फ्रेंड्स, तुम्ही जो हा व्हिडिओ बघताय तो आहे यूकेच्या बॉनफायर नाईटचा। 5 नोव्हेंबर 1605 जेव्हा हाऊस ऑफ लॉर्ड्स उद्ध्वस्त करून तेव्हाच्या राजाला मारण्याचा कट अयशस्वी करण्यात आला, त्यामुळे दरवर्षी 5 नोव्हेंबर किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या वीकेंडला ही बॉनफायर नाईट वेगवेगळ्या शहरांमध्ये सेलिब्रेट होते। या बॉनफायर नाईटमध्ये लाईव्ह परफॉर्मन्सेस, खाण्यापिण्याचे स्टॉल आणि फायरवर्क्सचा शो असतो। आम्ही यावर्षी पहिल्यांदाच हा इव्हेंट अटेंड केला आणि खूपच छान वाटलं। आमच्या सिटीमध्ये एका रग्बीच्या स्टेडियममध्ये हा इव्हेंट होता। प्रत्येकी 10 ते 15 पाऊंड असे तिकीट होते, पण फायरवर्क शो बघितल्यावर ते सगळं वर्थ इट वाटलं। खरंच खूप छान इव्हेंट झाला। अशा प्रकारे झाली हिवाळ्याची सुरुवात बॉनफायर नाईटने। थँक्यू। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा।